नमस्कार, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण डाळिंबापासून घरगुती असा खोकल्यावरचा जालीम उपाय बघणार आहोत, जो तुम्ही अगदी सहज करू शकता। 3-4 साहित्यामध्ये तयार होणारा हा डाळिंबाचा काढा आहे, जो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच अतिशय उपयुक्त आहे आणि याने खोकलासुद्धा लगेच बरा होतो। हा खोकला कितीही जुना असेल, 3-4 महिन्याचा 6 महिन्याचा जरी खोकला असेल तुमचा तरी यावरती तुम्ही हा उपाय करू शकता खोकल्यावरती। आणि 1 वर्षाच्या पेक्षा जास्त मोठे मुलं असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करता येईल। मुलांसाठी हा काढा किती द्यायचा आणि बनवायचा कसा ते पण सांगते आणि मोठ्यांनी किती घ्यायचा ते पण सांगते। अगदी सोप्या पद्धतीनेच हा काढा बनवला जातो, फार जास्त अवघड नाही आहे बनवायला, सगळेच जण बनवू शकतात इझिली। सकाळ दुपार संध्याकाळ जरी म्हटलं तरी तिन्ही वेळेस तुम्हाला हा काढा झटपट बनवता येतो। तर त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला पहिली स्टेप आपली अशी आहे की डाळिंब घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं डाळिंब आणि त्यानंतर मग असं अर्ध कापून घ्यायचं। आपल्याला डाळिंबाच्या बिया काढायच्या आहेत बाजूला, तर आपण इथे आता डाळिंबाच्या बिया ज्या आहेत ते काढूया आणि मस्त सोलून घेऊया डाळिंब। बरेचदा आपण डाळिंब खाण्यासाठी घेऊन येतो आणि त्याची साल जी आहे ती टाकूनच देतो, तर सालीचा आपल्याला उपयोग माहीत नसेल तर आपण नक्कीच टाकूनच देतो। तर बरेचदा खोकला असेल तर खरंच तुम्ही डाळिंब खाल्लं आणि त्याची साल तशीच ठेवली तर त्याचा खूप छान असा उपयोग खोकल्यावरती होतो। काढा खूप छान होतो त्याचा आणि त्याने आपल्या खोकल्याला सुद्धा आराम मिळतो। हा उपाय 3 दिवस जरी तुम्ही केला, 2 ते 3 दिवस, तरी खोकला पूर्णपणे बंद होतो आणि परत तुम्हाला खोकल्याचा त्रास होत नाही। जर होत असेल तर पुन्हा हाच काढा एखाद्या दिवशी परत घ्यायचा, तर तुम्हाला अगदी खोकल्यावरचा रामबाण उपाय म्हणून तुम्ही हा उपाय जर केला तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल। आणि जर तुम्हाला या उपायाने जर तुमचा खोकला बरा झाला तर मला परत कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला याचा फायदा झाला की नाही ते। आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत पण शेअर करा, याचा तुम्हाला फायदा झाला तर। तर इथे बघा, डाळिंबाची साल जी आहे ती अशी काढून घ्यायची। याच्या बिया मी आता सुरुवातीला काढून घेते, वेगळ्या करून घेते। डाळिंब तर आपण खाण्यासाठी आणतच असतो, तर इथे आता ही साल जी आहे ती मी काढून घेते। बरेचदा साली असतात त्या थोड्याशा काळ्या पडलेल्या किंवा यामधील बिया खराब झालेल्या निघू शकतात, कारण डाळिंब जे आहे ते थोडेसे त्याला मार लागलेला किंवा थोडंसं दबलेला असेल तर त्या ठिकाणी थोडं डाळिंबाच्या बियासुद्धा खराब होऊ शकतात। तर त्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला आणि त्या जागेवरचा जो पोर्शन आहे सालीचा तर तो पण घ्यायचा नाही आहे। खराब झालेला असेल तर चांगली साल घ्यायची आपल्याला व्यवस्थित बघून। त्यानंतर इथे आता ही साल जी आहे ती स्वच्छ आपण एक वेळेस धुवून घेणार आहोत पाण्याने। तर ते करण्या अगोदर आपण काय करायचं, एक पुढची स्टेप करायची आहे। तर इथे साल आहे ती अर्ध्या डाळिंबाची घेतलेली आहे आणि खराब डाळिंब मी इथे आता टाकून देते। बघा, इथे अर्ध्या डाळिंबाची साल मी टाकून देते। जिथे जिथे थोडंसं खराब असेल डाळिंब तिथला सालीचा पोर्शन पण टाकून द्यायचं आहे अशा प्रकारे। आणि जी स्वच्छ आहे डाळिंबाची साल तीच घ्यायची आहे। तर 1 कपाच्या अंदाजात आपण 1 कप पाण्याचा काढा बनवतोय, त्यामुळे अर्ध्याच डाळिंबाची साल घ्यायची। तर हा काढा तुम्ही अर्ध्या कपाचा बनवताय, त्यामुळे हा मोठ्यांसाठी तुम्ही एवढं प्रमाण घेऊ शकता। छोट्यांसाठी बनवत असाल तर अर्ध्याच कपाचा बनवा, म्हणजे त्यापेक्षा निम्मा काढा तयार होतो, अर्धा। तर लहान मुलांसाठी अगदी पाव कप तयार झाला तरी पुरेसा होतो आणि मोठ्यांसाठी अर्धा कप। 1 कप पाणी उकळायला ठेवलंय मी आता गॅसवरती, त्याला उकळी येते तोपर्यंत आपण इकडे डाळिंबाच्या सालीचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे। तुम्ही चाकूने पण करू शकता, पण हाताने पण छान असं तुटले जातात डाळिंबाची साल आणि असे तुकडे याचे तयार होतात। यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि साल चांगली स्वच्छ धुवून घ्यायची। स्वच्छ धुवून झाल्यानंतर मग आपल्याला ही साल जी आहे ती आता नंतर यूज करायची आहे। हा काढा जो आहे तो बनवायला जेवढा सोपा आहे तेवढाच चवीला सुद्धा खूप छान लागतो। मुलंही आवडीने पितील आणि मोठे सुद्धा। तर इथे आपलं साल जी आहे स्वच्छ धुवून झाली आहे। पाण्याला उकळी आल्यानंतर डाळिंबाची साल पाण्यामध्ये टाकायची आणि ही साल आपल्याला छान शिजवून घ्यायची।
मीडियम आचेवर गॅस ठेवून ही साल शिजवली तर याचा अर्कसुद्धा पाण्यामध्ये चांगला उतरतो आणि त्यामुळेच आपला काढासुद्धा खूप छान होतो. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. खूप जास्त खारट होऊ नये काढा याची नक्कीच काळजी घ्या, कारण काढा जो आहे तो अर्ध्या क्वांटिटीमध्ये तयार होणार आहे. 1 कप काढा आहे आत्ता, पण त्याला आपल्याला अर्धं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा कप तयार होईल. यामध्ये पाव चमचा हळद पण घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की मग आपण याला असं ढवळून घ्यायचं चमच्याने. अधूनमधून ढवळत राहायचं, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित खालीवर होतं आणि सालीसुद्धा छान एकसारख्या शिजल्या जातात आणि काढा आपला चवदार बनतो. हळद ही अँटीबायोटिक आहे. प्रत्येक सर्दी खोकल्याच्या आजारावरती आपल्याला त्याचा फार छान असा उपयोग करता येतो. त्याचे खूप छान असे फायदे आपल्याला होतात. सर्दीसुद्धा बरी होते, खोकलाही बरा होतो. बरेच जण दुधामध्ये हळद टाकून तो काढा घेतात किंवा डाळिंबाचा अजून वेगळ्या पद्धतीने पण काढा बनवता येतो, म्हणजेच औषध बनवता येतं. तर त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते. सगळे व्हिडिओ बघून घ्या. जो काढा तुम्हाला इझी वाटेल, सोपा वाटेल, इफेक्टिव्ह वाटेल तो तुम्ही बनवा. सगळेच काढे फार जास्त इफेक्टिव्ह आहेत आणि सगळ्याच काढ्यांमुळे तुम्हाला नक्कीच फरक पडणार आहे. जो आवडेल किंवा जे तुम्हाला सहजच बनवता येईल तो काढा तुम्ही बनवा. तर इथे आता अशा पद्धतीने यामध्ये मी काळी मिरी टाकलेली आहे. 5 काळी मिरी टाकायच्या आहेत. त्या पण याच्यासोबतच शिजवून घ्यायच्यात. आता याला दाटसर किंवा घट्टसरपणा यायला सुरुवात झाली आहे. 3-4 मिनिटानंतर काय होतं, हा काढा थोडासा घट्टसर होतो. साधारण 4-5 मिनिट इथे झालेली आहेत. आता आपण गॅस बंद केला तरी पण चालतो. जास्त खोकला 6 महिन्याचा असेल, 4 महिन्याचा असेल तर याला थोडं जास्त आटवायचं. आणि जर नॉर्मल खोकला असेल, 8-15 दिवस झाला असेल, औषध गोळ्या खाऊन तुमचा खोकला राहत नसेल तर तुम्ही याला अर्धं आटवलं तरी पण चालेल. थोडंसं अजून कमी आठवलं तरी पण चालेल. आणि साधारण अर्धा कप तरी याचा काढा तयार झाला पाहिजे. यापेक्षा जास्त आटवलं तर ते तुरट लागू शकतं आणि मुलं मग प्यायला नको म्हणतात. त्यापेक्षा मग थोडंसंच याला आटवून घ्यायचं. तर साधारण 1 कपाचा इथे अर्धा कप काढा मी तयार केला आहे. तर हा मोठ्यांसाठी परफेक्ट झालेला आहे. मोठ्यांना हलकासा कडवट लागला, तुरट लागला, कडवट लागत नाही, तुरटच लागतो. तर तुरट थोडासा लागला तरी आपण पिऊन घेतो. मुलांसाठी थोडासा कमी आटवला तरी चालेल आणि मुलांना पण पाव कप दिला ना 5 वर्षाच्या पुढच्या मुलांना तरी पण चालतो. फार जास्त ह्याचा इफेक्ट आपल्या खोकल्यावरती होणार आहे. खोकला लवकर बरा होण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह काढा आहे हा. नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल याचा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ह्याचा खूप उपयोग होतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर डांग्या खोकल्यावरती, म्हणजे बऱ्याच दिवसाचा खोकला असेल तर त्यातून आपल्याला डांग्या खोकल्याचा त्रास जाणवतो, तर त्यावरती पण हा काढा जो आहे तो खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे नक्की करून बघा. तर तुम्हाला हा काढा आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर पण करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.